माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवरी मात, नाही पसरला कर कधी मागाय असे दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली ना मान, हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहुत आहे समतेची ग्वाही, माझ्या मराठी मातीला नका म्हणू ही नदीनं, स्वर्ग लोकाहून थोर मला हिचे महिमान, रत्न जडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी। वा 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 वा। हा कमाल। खरंच वाटलं नव्हतं मला की या खेळामध्ये एवढी मज्जा आहे। ताराला तर मी पट्ट्याने आंघोळ घातले, सर्वात जास्त पट्ट्यात तिलाच लागलेत। पण खरंच आपण सगळे खेळात इतके रमून गेलो की कोणाला किती पट्ट्या लागले ते कळलंच नाही। हा पण आई आणि सावलीला एकही पट्टी लागली नाही हा। नाही, आता आपल्या रोजच्या बोलण्यात अनेक परभाषांमधले शब्द आलेले आहेत, पण यामुळेच भाषा समृद्ध होत असते ना। पण आजच्या दिवशी आपली भाषा जपणं, तिचं पावित्र्य जपणं फार महत्वाचं आहे। काय सारंग? बरोबर आहे बाबा। हे सारंग, तुला आठवतंय तुला वक्तृत्व स्पर्धेमध्ये पारितोषिक मिळालं होतं, प्रथम पारितोषिक वक्तृत्व। हा. तारा, वक्तृत्व म्हणजे काय माहितीये का तुला? दादा तुझं उद्या हा जाऊन आय विल कॅरी ऑन। दादा लावून घेतो मी स्वतः। तर मुद्दा काय आहे की वक्तृत्व स्पर्धेमध्ये सारंगला पारितोषिक मिळालं होतं आणि माझ्या वर्ग शिक्षिका मला सांगत आलेल्या, बाबा आठवतं तुम्हाला? अरे मला वर्ग शिक्षकांनी येऊन सांगितलं तुझ्या लहान भावाला पारितोषिक मिळालंय म्हणून। नाही म्हणजे तेव्हा मी घरात नव्हते, मी महत्वाच्या कामासाठी बाहेर गेले होते। पण घरी आल्यानंतर बाबांनी मला सगळं सांगितलं बरं। मग मी काय बोलतोय, आज एक भाषण होऊन जाऊन दे ना सारंग दादा, एक भाषण एक। अरे काय होऊन जाऊ दे, अरे कधीच आहे ते, विसरलो मी आता। अरे सारंग, शब्द आठवणार नाहीत पण भावना तर तीच आहे ना। मग बोल, काय मनात आहे ते। हा बरं, तेव्हा मी एकटा होतो, आता माझी बायको आहे, तर सावलीने पण सोबत केली पाहिजे ना। आपण जेव्हा जन्माला येतो, माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा पहिला शब्द तो उच्चारतो, तो शब्द आपल्या मातृभाषेतला असतो। ती मातृभाषा आयुष्यभर आपल्या सोबत असते, आपल्यावर प्रेम करते, आपली काळजी घेते आणि भावना व्यक्त करायला आपली वाट मोकळी करून देते। आणि आपली आई, आपली मराठी भाषा, जी आपल्या जन्मापासून आपल्याला तिच्या अंगा खांद्यावर खेळवते, आपल्याला मोठं करते, आपल्या भावनांना शब्द देते, त्यांना चेहरा देते। लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी।